Good morning and welcome back to the session Quantitative Methods. Introduction to Statistic. As we all know that the word statistic have been derived from the Latin word status, Italian word statista or German word statistic, each of which means a political state. In ancient days, government used to collect data regarding population and the wealth. The former to have idea of the manpower of the country and latter for providing a basis for introducing new taxes. लक्षात घ्या प्राचीन काळी जे राजकीय म्हणजे राजे लोक होते ते माहिती गोळा करत लोकांची आणि त्यांच्या संपत्तीची. लोकांची जी माहिती गोळा करत म्हणजे मॅन पॉवर किती आहे ते समजण्यासाठी लोकांची माहिती गोळा करत आणि तसंच संपत्ती किती आहे हे नवीन टॅक्स कोणत्या प्रकारचे इंट्रोड्यूस करायचे याचा विचार करण्यासाठी ही माहिती गोळा करत. इंडियन हिस्ट्री also reveals the use of statistic in our ancient kingdom. म्हणजे भारताच्या प्राचीन इतिहासात सुद्धा स्टॅटिस्टिकचा उपयोग केला जात होता हे आपल्याला दिसतं. In present age, statistic is regarded as one of the most important tool for taking decision. आधुनिक काळात निर्णय घेण्यासाठी स्टॅटिस्टिक हे मोस्ट इम्पॉर्टंट टूल समजलं जातं. Statistic is defined as science of collecting, organizing, presenting, analyzing, and interpreting numerical data for purpose of assisting in making a more effective decision. म्हणजे स्टॅटिस्टिक हे एक सायन्स आहे. कसलं तर कलेक्टिंग ऑर्गनायझिंग म्हणजे गोळा करणं, ऑर्गनाइज करणं, प्रेझेंट करणं, ॲनालिसिस म्हणजे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये त्याचे विभागणी करणं, इंटरप्रेट म्हणजे त्याचा अर्थ लावणं. हे सगळं काय करणं तर डेटा कलेक्ट करणं फॉर पर्पज ऑफ असिस्टिंग इन मेकिंग अ मोर इफेक्टिव्ह डिसिजन. म्हणजे निर्णय घेताना तो निर्णय मोर इफेक्टिव्ह होण्यासाठी मदत करण्यासाठी ही माहिती गोळा केली जाते. Kinds of statistic or branches of statistic. Statistic may be divided into two main branches. One, descriptive statistic. Two, inferential statistic. Here we will see the meaning of descriptive statistic. In descriptive statistic, it deals with collection of data, its presentation in various forms such as table, graphs, diagram, and finding average and other measures which would describe the data. बघा डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक मध्ये काय केलं जातं कलेक्शन ऑफ डेटा कलेक्ट केला जातो पण तो प्रेझेंट केला जातो इन व्हेरियस फॉर्म सच ॲज टेबलच्या माध्यमातून ग्राफ डायग्राम फाइंडिंग ॲव्हरेज शोधले जातात आणि इतर काही मेजर्स जे आहेत त्याच्या माध्यमातून हा डेटा प्रेझेंट करण्यासाठी स्टॅटिस्टिकचा वापर केला जातो. फॉर एक्झाम्पल इंडस्ट्रियल स्टॅटिस्टिक, पॉप्युलेशन स्टॅटिस्टिक, ट्रेड स्टॅटिस्टिक एटसेट्रा. म्हणजे इंडस्ट्रीमध्ये पॉप्युलेशन स्टॅटिस्टिक्सचा वापर म्हणजे इंडस्ट्रीमध्ये वेगळं स्टॅटिस्टिक वापरलं जातं. पॉप्युलेशन स्टॅटिस्टिक त्याच्यानंतर ट्रेड स्टॅटिस्टिक व्यापाराशी संबंधित माहिती गोळा करणं. बिझनेसमॅन मेक यूज ऑफ डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक इन प्रेझेंटिंग देअर अॅन्युअल रिपोर्ट. लक्षात घ्या डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिकचा बिझनेसमॅन सुद्धा वापर करतो त्याचा अॅन्युअल रिपोर्ट प्रेझेंट करण्यासाठी. फायनल अकाउंट बँक स्टेटमेंट प्रेझेंट करण्यासाठी सुद्धा डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिकचा उपयोग केला जातो. इन्फरेन्शियल स्टॅटिस्टिक. It is method used to generalize from a sample to a population. लक्षात घ्या पॉप्युलेशन मधल्या एका सॅम्पल वरनं एखादं निर्णय घेतला जातो किंवा अंदाज अनुमान मांडलं जातं. इन्फरन्शियल स्टॅटिस्टिक्स डील विथ टेक्निक यूज फॉर अनालिसिस ऑफ डाटा. म्हणजे डाटा अनालिसिस करण्यासाठी हे टेक्निक वापरलं जातं. मेकिंग द एस्टिमेट्स काही गृहीतक करण्यासाठी एस्टिमेट्स की अंदाज
प्रॉफिट वाढेल कमी होईल किंवा असं एस्टिमेट्स करण्यासाठी ड्रॉइंग द कन्क्लुजन, एखादं कन्क्लुजन काढण्यासाठी, म्हणजे या कारणामुळे हे झालं असं कन्क्लुजन काढण्यासाठी, फॉर लिमिटेड इन्फॉर्मेशन टेकन ऑन अ सॅम्पल बेसिस. लक्षात घ्या, हे जे कन्क्लुजन लिमिटेड इन्फॉर्मेशन मधनं काढलं जातं आणि ही लिमिटेड इन्फॉर्मेशन सॅम्पल बेसिसवर घेतलेली असते, अँड टेस्टिंग द रिलायबिलिटी ऑफ द एस्टिमेट्स. जे काही आपण गृहीतक धरलेत ते रिलायबल आहेत की नाही याचं टेस्टिंग करण्यासाठी हे केलं जातं. फॉर एक्झाम्पल, सपोज we want to have an idea about percentage of illiterate in our country. म्हणजे समजा आपल्याला माहिती हवी आहे की आपल्या देशामध्ये इलिटरेट किती आहेत, अशिक्षित लोक किती आहेत. वी टेक अ सॅम्पल फ्रॉम पॉप्युलेशन. तर अशिक्षित लोक किती आहेत म्हटल्यानंतर देशातली सगळी लोकसंख्या आपण तपासत जाणार का? नाही. आपण पॉप्युलेशन मधनं एक सॅम्पल घेणार अँड फाइंड द प्रपोर्शन ऑफ इलिटरेट इन सॅम्पल. म्हणजे एक सपोज एखाद्या जिल्ह्यातला एखादं गाव घेणार, महाराष्ट्रातलं एखादं गाव आणि कुठच्या तरी दुसऱ्या एका ठिकाणचं गाव, असं. दिस सॅम्पल प्रपोर्शन विथ हेल्प ऑफ प्रोबॅबिलिटी इनेबल्स अस टू मेक द सम इन्फरन्सेस. म्हणजे हे जे सॅम्पल घेतलेले असतात याच्यावरून आपण काहीतरी इन्फरन्सेस म्हणजे काहीतरी निर्णयाकडे येतो अबाउट द पॉप्युलेशन प्रपोर्शन. दिस स्टडी बिलॉंग्स टू इन्फरन्शियल स्टॅटिस्टिक. हा जो अभ्यास आहे याला इन्फरन्शियल स्टॅटिस्टिक असं म्हणतात. द ॲव्हरेज इन्कम ऑफ फॅमिली इन इंडिया कॅन बी एस्टिमेटेड फ्रॉम फिगर्स ऑब्टेन फ्रॉम फ्यू हंड्रेड सॅम्पल फॅमिलीज. लक्षात घ्या, भारतातलं ॲव्हरेज कुटुंबाचं इन्कम किती आहे याचा जर निर्णय घ्यायचा असेल, म्हणजे हे जर शोधायचं असेल तर भारतातली सगळी कुटुंब, प्रत्येक कुटुंबाला भेट देऊन माहिती गोळा करणं हे फार कठीण आहे. आणि म्हणून काही फ्यू हंड्रेड सॅम्पल म्हणून फॅमिली निवडल्या जातात आणि त्यांचं त्या कुटुंबाचं इन्कम किती आहे हे म्हणजे याची माहिती मिळवली जाते. याला इन्फरन्शियल स्टॅटिस्टिक असं म्हणतात. Definition of statistic. Statistic have been defined by different authors from time to time. Here we will study only three important definitions of statistic. Statistic is the science that deals with collection, analysis and interpretation of numerical data. लक्षात घ्या, स्टॅटिस्टिक इज द सायन्स. हे सायन्स आहे कसलं? दॅट डील्स विथ कलेक्शन, अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन ऑफ न्यूमेरिकल डेटा. सांख्यिकी माहिती गोळा केली जाते. अनालिसिस म्हणजे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये त्याची विभागणी केली जाते अँड इंटरप्रिटेशन त्याचा अर्थ लावला जातो. याला स्टॅटिस्टिक असं म्हणतात. सेकंड, स्टॅटिस्टिक इज द मेथड ऑफ डिसिजन मेकिंग in face of uncertainty on the basis of numerical data and calculated risk. बघा काय म्हटलंय, स्टॅटिस्टिक हे एक मेथड आहे निर्णय घेण्याचं ऑन बेस ऑफ अनसर्टनिटी. अनिश्चितता असताना निर्णय घेण्याचं हे एक माध्यम आहे किंवा मेथड आहे आणि हा निर्णय न्यूमरिकल डेटावरून घेतला जातो आणि कॅल्क्युलेटेड रिस्क किती आहे हे यातून मोजलं जातं. The third important definition of statistic is, by statistic we mean aggregate of fact affected to mark extent by multiplicity of causes numerically expressed. बघा काय म्हटलंय, बाय स्टॅटिस्टिक वी मीन ॲग्रिगेट ऑफ फॅक्ट अफेक्टेड. म्हणजे टू अ मार्क एक्सटेंट, जे सत्य आहे त्याचा परिणाम किती एक्सटेंट पर्यंत झालेला आहे. बाय मल्टिप्लिसिटी ऑफ कॉजेस, त्याची कारणं किती आहेत न्यूमरिकली एक्सप्रेस आणि ती सांख्यिकी दृष्ट्या एक्सप्रेस केलेली किंवा इनन्युमरेटेड ऑर एस्टिमेटेड किंवा अंदाजे कारण काय आपण गृहीत धरली आहेत अकॉर्डिंग टू रिझनेबल स्टँडर्ड ऑफ ॲक्युरेसी.
लक्षात घ्या, ही स्टँडर्ड ऑफ ॲक्युरेसी रिझनेबल स्टँडर्ड ऑफ ॲक्युरेसी असते, कलेक्टेड in a systematic manner for predetermined purpose and placed in relation to each other. लक्षात घ्या, ही जी माहिती गोळा केली जाते ही सिस्टमॅटिक मॅनर मध्ये गोळा केली जाते आणि प्रीडिटरमाइन पर्पज म्हणजे एक काहीतरी हेतू असतो आणि त्या हेतू लक्षात घेऊनच ती माहिती गोळा केली जाते. उगाच कशी तरी माहिती गोळा केली जात यात नाही. Now we will discuss about functions of statistics. Functions of statistics are as follows. First, it simplifies complex data. Human mind cannot understand a large number of facts and figures at any one time. लक्षात घ्या, एका वेळेला तुमच्याकडे खूप लार्ज नंबर ऑफ फिगर्स आले किंवा अनेक सत्य तुम्हाला सांगितली गेली तर ह्युमन माइंड कॅनॉट अंडरस्टँड, माणूस ते समजून घेऊ, माणसाला ते उमगत नाही किंवा समजत नाही. फॉर एक्झाम्पल, इट इज रिअली डिफिकल्ट फॉर वन टू डेव्हलप अ precise idea about income of the people of India from the record of individual income of the entire population. लक्षात घ्या, काय म्हटलं त्यांनी, इट इज रिअली डिफिकल्ट टू फॉर वन टू डेव्हलप द प्रिसाइज आयडिया अबाउट इन्कम ऑफ द पीपल. म्हणजे थोडक्यात माणसांचं इन्कम याविषयीची थोडक्यात कल्पना येऊ शकत नाही, भारतीय नागरिकाच्या इन्कमची कल्पना येऊ शकत नाही. फ्रॉम अ रेकॉर्ड ऑफ इंडिव्हिज्युअल इन्कम ऑफ एंटायर पॉप्युलेशन म्हणजे सगळ्या लोकांचं ची माहिती गोळा केली, प्रत्येकाचं इन्कम किती आहे, तर त्याच्यावरून तुम्हाला अगदी प्रिसाइज आयडिया येईल का की भारतातल्या लोकांचं इन्कम इतकं आहे म्हणून, तर ते सांगता येत नाही. However, one can easily remember figure of per capita income. पण एखादा माणूस पर कॅपिटा भारतातल्या माणसाचं दरडोई उत्पन्न समजा 5,000 रुपये आहे असं जर म्हटलं तर तो माणूस लक्षात ठेवेल. आता दरडोई उत्पन्न ही कन्सेप्ट तुम्ही 11वीत असताना शिकलेले आहात. पर कॅपिटा इन्कम असं आपण म्हणतो, म्हणजे भारतात होणारं एकूण उत्पन्न त्या उत्पन्नाला लोकसंख्येने भागल्यानंतर जी रक्कम येते त्याला पर कॅपिटा इन्कम असं म्हणतात. पण सेन्सस ज्या वेळेला असतं, ज्या वेळेला सगळ्यांच्या घरात जाऊन माहिती गोळा केली जाते, त्यावेळेला घरातल्या प्रत्येक माणसाचं उत्पन्न किती याचं कॅल्क्युलेशन्स केलं जातं आणि हे असंख्य संख्या जर तुमच्या समोर असतील तर तुम्हाला सांगता येणार नाही की भारतातल्या राहणाऱ्या लोकांचं उत्पन्न किती. यासाठी आपल्याला स्टॅटिस्टिक ची मदत लागते आणि स्टॅटिस्टिक काय करतं, इट सिम्प्लिफाईज द कॉम्प्लेक्स डेटा. हा जो डेटा सगळा गोळा केलेला आहे तो सिम्प्लिफाय करण्याचं काम स्टॅटिस्टिक करतं. नेक्स्ट, इट हेल्प्स टू कंपेअर. कंपॅरिझन इज वन ऑफ द मेन फंक्शन ऑफ स्टॅटिस्टिक. सॉरी, स्टॅटिस्टिकचा उपयोग तुलना करण्यासाठी होतो. कंपॅरिझन हे एक मुख्य फंक्शन आहे स्टॅटिस्टिकचं. इट हेल्प्स इन कंपेअरिंग द डेटा विथ रिस्पेक्ट टू टाइम अँड लोकेशन. लक्षात घ्या, गेल्या वर्षीचा डेटा किंवा एखाद्या ठिकाणचा डेटा हे याची तुलना करणं शक्य आहे. टू ऑर मोर कॅरेक्टरिस्टिक्स कॅन बी कंपेअर युजिंग मेजर्स लाईक ॲव्हरेज, ग्राफ्स, कलेक्टिव्ह ऑफ कोएफिशियंट ऑफ व्हेरियन्स. दोन किंवा अधिक डेटा जे आहेत तर दोन किंवा अधिक कॅरेक्टरिस्टिक्स असलेला डेटा आपण कंपेअर करू शकतो, त्यांचे ॲव्हरेज काढून किंवा ग्राफ काढून किंवा कोएफिशियंट ऑफ व्हेरियन्स किती आहे हे शोधून आपण तुलना करू शकतो. द थर्ड वन इज इट हेल्प्स टू इन फॉर्म्युलेटिंग पॉलिसी. Statistical data helps in formulating statistics. Statistics also helps in formulation of various economic, business and other policies at state, national and global level. लक्षात घ्या, स्टॅटिस्टिक मुळे वेगवेगळ्या इकॉनॉमिक, बिझनेस आणि इतर ज्या पॉलिसी आहेत मग त्या राज्यस्तरीय असतील, नॅशनल
लेवलचे असतील किंवा ग्लोबल लेवलचे असतील त्या तयार करणं स्टॅटिस्टिकमुळे शक्य होतं. फॉर एक्झाम्पल, फ्रेमिंग ऑफ गव्हर्नमेंट पॉलिसीज इन एज्युकेशन, म्हणजे सरकारचं शिक्षण विषयक धोरण ठरवायचं असेल, टॅक्सेशनच्या संदर्भातलं, पॉप्युलेशन, लॉ, ऑर्डर, इम्पोर्ट, एक्सपोर्ट, social welfare, wages, etc. are formulated on the basis of statistical data and inferences drawn from their analysis. लक्षात घ्या, ह्या सगळ्या संदर्भातलं जे धोरण आहे ते ठरवत असताना स्टॅटिस्टिकल डेटा गोळा केला जातो आणि इन्फरन्सेस ड्रॉन, त्याच्यावरून एक अनुमान काढलं जातं फ्रॉम देअर अनालिसिस. Business organization also make use of statistics to design their policies in area of finance, marketing and personnel. काय म्हटलं? बिझनेस ऑर्गनायझेशन ऑल्सो मेक्स यूज ऑफ स्टॅटिस्टिक. व्यवसायाला स्टॅटिस्टिक्सचा उपयोग होतो कशासाठी? टू डिझाईन पॉलिसीज. स्टॅटिस्टिकचा उपयोग करून व्यावसायिक पॉलिसी डिझाईन करू शकतो. इन एरिया ऑफ फायनान्स असेल किंवा मार्केटिंग असेल किंवा पर्सनल, या तिन्ही एरियांमध्ये बिझनेसमॅन पॉलिसीज तयार करतो स्टॅटिस्टिकच्या मदतीने. द फोर्थ वन, स्टॅटिस्टिक्स हेल्प्स इन बिझनेस फोरकास्टिंग. लक्षात घ्या, व्यवसायाच्या विषयाचं भाकीत की काय होईल व्यवसायाचं, त्यात हे स्टॅटिस्टिकच्या मदतीने करता येतं. स्टॅटिस्टिक्स हेल्प्स इन प्रोजेक्टिंग फ्युचर विथ हेल्प ऑफ प्रेझेंट अँड पास्ट. लक्षात घ्या, भविष्य आपलं काय असायला हवं याचं प्रोजेक्शन विथ हेल्प ऑफ प्रेझेंट अँड पास्ट, म्हणजे आता काय चाललंय, पास्टला काय झालं, या स्टॅटिस्टिकल डेटाच्या मदतीने भविष्याविषयीचं प्रोजेक्शन करता येतं, म्हणजे भविष्याविषयीचं धोरण आखता येतं. Statistics facilitates business forecasting through various techniques as time series, extrapolation, etc. Forecasting is used in various industries to predict the future sales demand. लक्षात घ्या, अनेक इंडस्ट्रीमध्ये फोरकास्टिंगचा उपयोग केला जातो. फ्युचर सेल किती असेल, फ्युचर डिमांड किती असेल, सो द ॲडजस्टमेंट कॅन बी मेड अकॉर्डिंगली, आणि याच्यानुसार ॲडजस्टमेंट करता येते. द फिफ्थ वन इज स्टॅटिस्टिक enlarges individual experience. It enlarges human experience and knowledge by making it easier for man to understand, describe and measure the effect of his own action. बघा, इंडिव्हिज्युअल एक्सपिरियन्स एनलार्ज करण्याचं काम स्टॅटिस्टिक करतं. बाय मेकिंग इझियर फॉर मॅन टू अंडरस्टँड, डिस्क्राईब अँड मेजर द इफेक्ट ऑफ हिज ओन ऍक्शन. व्यावसायिकाने जी काही ऍक्शन घेतलेली आहे त्याचे इफेक्ट काय होतात, त्याचे परिणाम काय झाले, हे बघण्यासाठी स्टॅटिस्टिकचा उपयोग होतो किंवा या स्टॅटिस्टिकच्या मदतीने हे आपण पाहू शकतो. द लास्ट वन, टेस्ट ऑफ हायपोथेसिस. आता हायपोथेसिस म्हणजे गृहीतक. हे रिसर्च मध्ये वापरलं जातं. म्हणजे समजा पाऊस पडेल की नाही, तर समजा पडेल आणि नाही पडणार, तर ही गृहीतक आहेत की पाऊस पडेल. समजा आपण असं म्हणतो की आज खूप गरम होतंय, म्हणजे आज पाऊस पडणार. दिस वन इज अ हायपोथेसिस. आणि ते जर चुकीचं ठरलं तर पाऊस पडणार नाही. तर हे हायपोथेसिस जे रिसर्च मध्ये एखादं संशोधन करत असताना काहीतरी गृहीत धरलं जातं आणि ते जे गृहीत धरलेलं आहे ते योग्य आहे की नाही याची टेस्ट केली जाते, हे तपासलं जातं. हे तपासण्यासाठी स्टॅटिस्टिक्सचा उपयोग होतो. हायपोथेसिस इज अन इम्पॉर्टंट कन्सेप्ट इन रिसर्च स्टडीज. रिसर्च स्टडी मध्ये ही एक महत्वाची कन्सेप्ट आहे. स्टॅटिस्टिक प्रोव्हाइड व्हेरियस मेथड्स फॉर टेस्टिंग हायपोथेसिस. हायपोथेसिस मोजण्यासाठी, टेस्ट करण्यासाठी, म्हणजे तो योग्य करेक्ट आहे की इनकरेक्ट आहे हे टेस्ट करण्यासाठी स्टॅटिस्टिकचा उपयोग होतो.
The important method for hypothesis test are chi-square test, z-test, t-test या सगळ्या स्टॅटिस्टिक मधल्या टेस्ट आहेत आणि याचा उपयोग करून आपण हायपोथेसिसचं टेस्टिंग करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या पुरतीच एवढंच. उद्या आपण याचा पुढचा भाग स्टॅटिस्टिक्सचा पाहणार आहोत. So, thank you for today and happy learning. We will meet tomorrow.